वासू नवीन नवीन उपद्रव करत असतो. साईड शोधताना काय विचार करतो त्याचं त्यालाच माहिती. खरंय. तुम्ही आधीच्या साईडचे सगळे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा. हो सर. तयारी लगा. येस अष्टपुत्री भाई. सगळ्या परमिशन मिळवण्याच्या तयारी लगा. मला ब्लू प्रिंट पाहिजे लवकरात लवकर. हो सर. विभूती या सगळ्यांना ह्याच्यामध्ये मदत कर. ओके हा. कसं वाटलं ऑफिस? मला खूप छान वाटलं. मला साईटवर पण खूप मजा आली. हा छान असतं तुमचं काम. नवीन नवीन प्रोजेक्ट, नवीन डिझाईन्स, नवीन प्रोसेसेस, असं सतत नवीन लोकांना भेटणं खूप छान वाटतं. नवीन कटकटी, नवीन डोक्याला ताप, अर्थात कामाचा एक भाग आहे म्हणा तो. खरंय. पण सतत कामात असणं सुद्धा खूप छान असतं ना. म्हणजे आपण झोकून देतो स्वतःला. कामात असलं की दुसरं कशाचं भानच राहत नाही ना. माझं अगदी तसंच आहे. काम नसलं ना की डोक्यात वेगवेगळे विचार सुरू असतात. आता करतेस कसे? हा हा हो. म्हणजे खर तर आज सकाळी ना माझं मधुराशी थोडं बोलणं झालं. मला वाईट वाटलं ती जे काही बोलली त्याचाच विचार सुरू होता. मला वाटतं मी तिच्याशी बोललं पाहिजे. नाही जा मग आता बोलून घे. मी आलेच. मधुरा फोन वाजतोय ना, उचल. तुला काय करायचंय? माझा फोन आहे, मी बघेन काय करायचं ते. तू नको सांगूस मला, तू तुझं काम कर. म्हणजे कोणाचा वेळ जात नाही म्हणून कोणी फोन करत नसतं. काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणून फोन करतय. वेळच जात नाहीये तिचा म्हणून कॉल करते ती. आणि मला नाही बोलायचंय कोणाशी. काय हवं ते कर तू. मधुरा फोन का उचलत नाहीये? आदित्यला फोन करून बघते. हॅलो. आदित्य कामात आहेस का? नाही बोल ना, बोल. घरीच आहेस का तू? हो घरीच आहे. बरं. नाही मधुरा आहे का तिथे? हो आहे ना. अच्छा. मी तिला फोन लावते अरे कधीपासून. मला वाटतं ती कामात असेल, फोन उचलत नाहीये माझा. नाही काही कामात वगैरे नाहीये ती. अच्छा. मग सायलेंट मोड वर असेल फोन. तिला सांगतोस का जरा माझा फोन आला होता? नाही तसंही काही नाही. म्हणजे ती अजूनही रागात आहे. तू नको टेन्शन घेऊस. म्हणजे ती जे काही बोलली ते तर अजिबातच मनावर घेऊ नकोस. आणि या सगळ्याचा फारसा विचार नको करूस. नाही मी ती जे काही बोलली ना त्याचं वाईट वाटलंच नाहीये मला. तिची तरी काय चुक आहे या सगळ्यात? आदित्य मला काळजी या गोष्टीची वाटते की ती आता एकटी पडली रे. ती कसं सांभाळणार आहे स्वतःला मला खरंच कळत नाहीये. मीरा तू नको काळजी करूस. मी आहे ना तिच्याकडे लक्ष द्यायला. आणि हे बघ जरा वेळ जाऊ दे, सगळं ठीक होईल. आणि होईल तिला सवय या सगळ्याची.
थँक यू सो मच आदित्य. म्हणजे खरंच प्लीज जरा लक्ष द्या तिच्याकडे. ती लहान आहे रे अजून, तिला हे सगळं नाही कळत, खूप नवीन आहे सगळं तिच्यासाठी. मी लक्ष ठेवीन तिच्याकडे. सगळं ठीक होईल. थँक्यू, बाय. मॅडम या चहा, मस्त गरम गरम आहे, छान वाटेल तुम्हाला. चहा थँक्स पण नको. घ्या ना मॅडम, अगदी अर्धा कपच आहे. नाही खरंच नको. आणि तुम्ही देवाशी सरांना चहा दिला नाही ना? नाही, आज त्यांचा बराच चहा झालाय म्हणून सांगते. बर, ते माहित नाही हो मला. बर, पण मला नको आहे. थँक्स. बर ठीक आहे. मधुरा, अजून किती वेळ तू अशीच बसून राहणार आहेस? माहित नाही. मीराचा फोन आला होता ना? मग उचलला का नाहीस? माझी इच्छा नाही कोणाशी बोलायची. तू फोन घ्यायला हवा होता, तुला बरं वाटलं असतं तिच्याशी बोलून. मी फोन उचलला नाही म्हणून तिने तुला फोन केला का? तुझ्या काळजीपोटीच केला होता तिने फोन. काही काळजी वगैरे वाटत नाही तिला माझी. सगळं वरवरच आहे दाखवायला. एक नंबरची खोटारडी आणि नाटकी आहे. असं का बोलतेस तू? तिला खरंच तुझी काळजी वाटते. ती म्हणाली की ती लहान आहे, तिच्यावर लक्ष ठेव. तिला असं एकटं राहायची सवय नाही, तू एकटी पडायला नको ना असं वाटतंय तिला. पण तिनेच पाडलंय ना मला एकटं. हे सगळं तिच्यामुळेच तर होतंय. असं नाहीये मधुरा. आज खूप दिवसांनी मीरा मला पहिल्यासारखी वाटली. आपली मीरा वाट. असं काही नाहीये. हे सगळं मुद्दाम करतीये ती. तिला माहितीये असं बोलत राहिलं किंवा आपुलकी दाखवली की आपली नाटकं चालून जातात. नाटक कसली नाटक? हेच की तिला माझी किती काळजी आहे. आता माझं पुढे कसं होईल याच किती टेन्शन आहे. पण खरं कारण वेगळं आहे आदित्य. ती किती आणि कशी खुश आहे ना हे दाखवण्याचा प्रयत्न करते. असं नाहीये. हेच तिला माहितीये की तुझा या सगळ्यावर विश्वासच बसणार नाही. पाठच्या गाठीची आहे ती. मधुरा अगं तू. आदित्य, मग तिने मला फोन का नाही केला? परत तुला का फोन केला? ती तुला चिडवतीये, मी ओळखते तिला. तुला हे कधीच कळणार. मॅडम काही हवंय का? नाही काही नको. अरे मॅडम तुम्ही इथेच आहात अजून? आम्हाला वाटलं गेलात म्हणून. हो नाही नाही, मी निघणारच होते पण म्हटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून निघाव. ओ, आम्हाला भेटण्यासाठी थांबलात तुम्ही? हाऊ स्वीट. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. आम्हाला पण खूप छान वाटलं मॅडम. म्हणजे तुम्हाला भेटून असं वाटलंच नाही की आम्ही तुम्हाला पहिल्यांदा भेटलोय. नाही खरंच, पण इथलं वर्किंग एन्व्हायरमेंट खूप चांगलं आहे आणि तुमची टीम पण खूप मस्त आहे. हो पण सर असे कधी हसत नाहीत हा ऑफिसमध्ये. म्हणजे आता आज तुम्ही आलायत तर बघा किती हसतायत. हो ना मॅडम, तुम्ही सरांच्या बाजूच्या केबिन मध्ये बसत जा. तुम्ही इथे असलात ना की सरांचा मूड पण मस्त राहील. तुम्हाला काम करताना पण छान मजा वाटेल आणि तुम्ही रोज आलात की आम्हालाही छान वाटेल. काय कसल्या गप्पा चालल्यात?
काही नाही, येते हा मी. डॉक्युमेंट्स रेडी करायचे आहेत. अरे ह्या काहीतरी गोंधळ घालतील, मला यांना मदत केली पाहिजे. कमाल आहे, मी आल्यावर सगळेच पांगले. घाबरतात तुम्हाला किंवा कदाचित त्यांना आपल्याला एकांत द्यायचं असेल. कोणालाच माहित नाहीये आपल्यात नेमकं नातं काय ते. हे मात्र खरं आहे, आपलं नातं काय आहे हे त्यांना कळत नाही. त्यांना कधी आणि कसं सांगायचं हाच प्रश्न आहे. ते ठीक आहे, आता मी ठरवलंच आहे ह्या सगळ्याचा त्रास नाही करून घ्यायचा. तसेही त्यांना वाटूच शकतं की आपल्याला काहीतरी महत्वाचं बोलायचंय. असे वाटत असेल ही बया नेहमी येते, साहेबांना भेटते, त्यांची चांगली मैत्रीण आहे. हा सगळंच विचित्र होऊन बसते ना. पण आपण काहीही चुकीचं केलं नाही हे आपल्याला माहिती आहे. बस चला मी निघते आता, दुर्वाची यायची वेळ झाली. हो नीट जा, सांभाळून जा. हो हो. आणि हो, तुमचा स्टाफ खरंच खूप छान आहे. आणि खरंच खूप चांगली माणसं मिळाली तुम्हाला. चांगली माणसं मिळत नसतात, कमवावी लागत. खरं, पण त्यांचंही खूप प्रेम आहे तुमच्या. थँक्स. थँक्स कशाबद्दल? असंच. पण यापुढे मी जास्त विचार करणार नाही इतकं मात्र नक्की. येते निर्जा. ताई गजरे कसे दिले? 10:21:3 बघा. 10:50? हा अहो घ्या की, लय स्वस्त दिलेत ताई. अहो दुसरीकडे 20 खाली कुणी देणार बी नाही तुम्हाला. माहितीये मला, म्हणूनच सांगते 10:50 म्हणजे फारच स्वस्त झालं. अहो परवडत कसं तुम्हाला? अहो न परवडून काय करायचं ताई. अहो 10 रुपये कमी तर कमी, पण सगळे गजरे इकले गेले पाहिजेत बघा. का पण म्हणजे इतक्या कमी भावात? बाकीचे ज्या भावाने विकतात त्याच भावाने विकायचं कशाला उगाच? अहो ताई इथं संध्याकाळपर्यंत कोण बसणार आहे? अहो हे गजरे विकल्यावर मला हॉटेलात बी जावं लागतंय बघा. त्याच काय, भांडी घासायचं काम करते ना मी. अरे बापरे, म्हणजे हे झाल्यावर अजून एक काम? हा हा, माझी पोरं शाळेत शिकतात ताई. अच्छा, आणि नवरा? नवरा काय करतो? तो नाही कमवत? कमवत होता की, पण गेला. अहो साईडवर काम करायचं बघा, सामान अंगावर पडलं आणि गेला तो. सॉरी. अहो सॉरी काय, झालं ते झालं. आता किती दिवस रडत बसायचं बघा. वर्ष झालं आता, आयुष्य थांबतंय थोडीच. कमाल आहे बाबा तुझे. काय करणार, अहो धीट नाही राहिली तर खाणार काय? आणि माझ्या धीट राहण्याला माझा नवराच जबाबदार आहे बघा. म्हणजे मला कळलं नाही. हो ते चांगला होता होतो. मला नेहमी म्हणायचा, सरे आपल्या पोरांना आपण डॉक्टर करू. पण आता त्यो गेला, त्याची इच्छा मलाच पूर्ण करावी लागणार बघा. आता माझ्या पोरांना मला डॉक्टर करायला लागणार, सांगा बरं. हा म्हणून चालली हो ही सगळी धडपड. अहो धडपड नाही काही, कर्तव्य आहे माझं ते. कर्तव्य? कर्तव्य की प्रेमासाठी करतेस सगळं? अहो ताई एवढ्या शिकल्या सवरलेल्या दिसता तुम्ही. अहो प्रेम म्हणजेच कर्तव्य. अहो जिथं प्रेम हाय तिथं कर्तव्य आलंच की. हा तुम्हाला किती गजरे देऊ? म्हणजे 20:40 देते बघा. नाही नाही, मला सांग संपूर्ण टोपली कशी दिलीस? थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. तू मला ठेव, नाही म्हणू नकोस घे. मला एकच गजरा हवाय, पण असं समज की संपूर्ण टोपली मी विकत घेतली आणि तुला परत दिली विकायला, मग तर झालं. हे ठेव आणि मला एकच गजरा देव. बी कोणत्या रूपात येतो ना आशीर्वाद देतो बघा. हे देवा सुखी ठेव बरं पोरीला. काळजी. हा.
मीरा कसला विचार करतीस तू? अगं तू यांना मगाशीच बोललीस ना की जास्त विचार करणार नाहीयेस म्हणून. अगं त्या बाईचा नवरा तिच्या सोबत नाहीये तरी सुद्धा ती त्याची स्वप्न पूर्ण करायला धडपड करते. माझ्याकडे तर सगळं काही आहे तरीही मी कसला विचार करते? का अजूनही जुन्या गोष्टींमध्ये अडकून पडले? बास आता. मी आता विचार करायला थांबवायला हवे. नाही करणार मी नको त्या गोष्टींचा विचार. प्रेम म्हणजेच कर्तव्य. आव जिथं प्रेम हाय तिथं कर्तव्य आलंच की. एक्सक्यूज मी, कागद आहे का तुमच्याकडे? थँक्यू, थँक्यू सो मच. गेला चैत्र सरले सारे वर्ष. गेला चैत्र सरले सारे वर्ष. सुटून गेले सारे बंध. सारे बंध नवी पालवी नवी सावली घेऊन आली नवा गंधा.